अंकल हॅपी दिवाळी बोलो. हा माझा सगळ्यात फेवरेट बॉम्ब आहे. नमस्कार मंडळी, कशात सगळे? मी सौरभ शिंदे तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस, म्हणजे लक्ष्मीपूजन. आणि सगळ्यात पहिले तर तुम्हाला तुमच्या पूर्ण परिवाराला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सगळ्यांना दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनचा लाभ सगळ्यांना ही दिवाळी लांब पाहिली आणि एकदम खूप भेटावं सगळ्यांना. तर आजचा ब्लॉग मी गाडीवर चालू केला आज आहे लक्ष्मीपूजन आणि आत्ता वाजले आहेत 6. तर संध्याकाळी तरी पूजा असेल तर त्या नादात मी ब्लॉग चालू करायला विसरून करायची. तर त्यामुळे मी घाईमध्ये गाडीवर ब्लॉग चालू केला. आज आपण सगळे मित्र मंडळी माझी फटाके फोडायला जाणार आहे. फटाके घ्यायला, फटाके फोडायला जाम मजा येणार आहे. ब्लॉग पहा आणि आता भेटूया डायरेक्ट संध्याकाळीच भेटूया. की लवकर ब्लॉग चालू केला. तर मंडळी लक्ष्मीपूजा झाली आहे, तेव्हा तुम्ही बघू शकता. आणि आत्ता वाजलेत 8 आणि मित्रांचा आत्ता फोन आलेला की ते पण पोचत आहेत लवकर. बट एक वेदर पूर्ण खराब झाला आहे. पाऊस येण्याची शक्यता आहे, कारण वारा हवा बिवा सुटली वगैरे. बघूया, लेट्स गो. सध्या आपल्याला आता फटाके घ्यायला जायचे, तर चलो मिळते. मंडई आलेत आपली पब्लिक. आणि आज आम्ही ठरवलेलं की सगळ्यांनी लक्ष्मीपूजनच्या दिवशी सगळ्यांनी भेटायचं. या पब्लिक पहली बार अपने ब्लॉग में. भाई हैप्पी दिवाली भाई. हैप्पी दिवाली भाई. हैप्पी दिवाली भाई. भाई परत एकदा हैप्पी दिवाली. हैप्पी दिवाली. तर भाई इथे आल्यावर माहिती पडलं भाई पूर्ण रस्ता ओला झालाय. आणि जाऊया आता पहिले फटाके घ्यायला. चलो मिलते. बघा ड्रेसिंग भाई. अरे काय हा दिवाळी इथे फॅशन शो करायला लागलाय. 9,000 का है ये, 1,500 का है गाई. बाद में दे देना भाई. 16,000 की घड़ी है. ये बैंड तो बता. बैंड 1,500 का बैंड है भाई. ये क्या लिखा है? जय शिवराय. अरे इज्जत. अरे अंकल हैप्पी दिवाळी बोलो. दीपावली सगळ्यांना. आता आम्ही निघालो फटाके घ्यायला. भाई आपल्या मित्राचं शॉप आहे आपल्या. तर इथेच आपल्या जवळच लावलंय त्यांनी शॉप. आपल्या भावाचा शॉप आहे, गणेश कृपा फायर वर्क. तिकडे जातोय आम्ही. अशा प्रकारे आपल्या भावांनी गणेश कृपा होलसेल मार्ट 4 रस्त्यावरच त्यांनी ओपन केलंय. अरे भाई आपला वर्कर फटाके फुकट मिलेगे. फटाके फुकट मिलेगे. पैसा निघाल चाले फुकट मत आहो. सब फुकट आले. कपड़ा पहनना इसलिए पैसे नहीं बचेगा क्या? कपड़ा बता. हे ब्रँडेड क्या बता. अरे मित्रांनो आता आम्ही फटाके घेतलेत. त्याची मागे पिशवी आहे. बघू शकता बिल्डिंग बघा काय सजली आहे मस्तपैकी लाइटिंगनी. हेच आपलं महाराष्ट्र, हेच आपली मुंबई, हेच आपला ठाणा. जय महाराष्ट्र. चालू झाले इकडे फटाके. बघू शकता तुम्ही. रापूर
काही पब्लिक आली आहे आणि या लाईनीत फुल फटाके चालू आहेत आणि आपले बाई लोक काही या दोघांना ओळखत असतात. बाई आफताब शिंदे आपला फुल फेमस आणि आपली पब्लिक ऐसा काय बर्थडे ऐसा काय बर्थडे और अपना भाई अरे जाना किधर तू भाई एडिटर है क्या अपना एडिटर है आणि भाईला कॉंग्रॅच्युलेशन. फोन तरी दाखव भाई. फोन घेतलाय भावानी विवो कालच घेतलाय. 55,000 भाई घंटा कडक भाई पार्टी पाहिजे ना का. हाँ भाई मिलेगा ना एवढे फटाके आणलेत एवढे एक एक फटाके दाखवतात काय. भाई शिवे इग्नोर करा आता. हा काहीतरी नवीन प्रकार आहे माहिती नाही आता बघूया कसा फुटतोय. पहिला तर पुष्का गेलाय सगळं. ए याला काय ये फुटेगा ऐसा लग रहा है. अरे बाप ये हवा ज्यादा है ना. इतना फोन कैमरामैन बनने के लिए. अरे भाई इथे लावलेत. आणि तरी इथंच कान वाजलेत माझ्या आईचं. सुन सुन भाई घो भाई खालीच फुटलाय. ये कितना शॉट पे रे. 25 क्रॅकलिंग शॉट्स आहे. बघूया माग तर आहे. धोखा दिया पर भाई बाप को उल्टा तो नहीं लगा रहा है वो. सही से लगा रहा है ना. और बात है किसका हो गया. ए वरून न्यायला पाहिजे मजा आली शॉट यहाँ पर
भाई मराठी ब्लॉग आहे इथे इंग्लिश हिंदी बोलायला लागले अभी आएगा नमस्ते गाइस हमारे साथ गरीब माणूस सौरभ भाऊ गॅलरी भी देगा हे फुकटवाला गोट्या ये फुकट वाला गाइस गाइस 55,000 गाइस तो नीचे से लग रहा है अभी पैसा तेरे ऊपर से था अभी नीचे से लग रहा है आणि भाई आपले अफ्ताब शिंदे ओह हाँ मेरी जान क्या बात अरे चल हाँ कोई नहीं चल लगा के रख कुछ नहीं होएगा हाँ अभी चल देखा नीचे भी भट्टा है ये नीचे भी फट जाता है भाई भरोसा नहीं है इसका हाँ क्लास एक ही क्या हो ये फोड़ ना ये देखना ये पैसा वाला चाहिए अपन को ये देख ये फोड़ बम्बू फोड़ पता चलेगा बटरफ्लाई फोड़ ये भाई काय ना काही कांड करणारच आहे आणि हर वेळेस ते काही ना काही आम्ही दोघांपैकी एक जण तर कांड करूनच जातो आणि भाई फोड ना आपलेच आहेत ए भावांनो फोडा ना भाई फोड ना आणि हा लावलेला आहे बटरफ्लाय सस्ता MC स्टॅन क्या बोलते वहाँ भाई रिमझिम पाऊस चालू आहे बघा याच्यात दिसेल तुम्हाला ए पाऊस येतो रे पटापट चल हाँ भाई काय नाही हे आपण चांगलं आहे जा ना जा ह्याला लायटर दे ठीक आहे जा त्याचं लावूपर्यंत तू लावशील भाई भाई आता हा माझा सगळ्यात फेवरेट बॉम्ब आहे बडी अम्मा बोलतो वापिस बोल क्या बोला वापिस बोल जरा बडी अम्मा क्या बोल रहे हैं आप क्या बोल रहे हैं आपका नाम क्या है आफ्ताब शिंदे नाम मेरा भाई हे बघा असा दिसतो अशी दिसते बडी अम्मा देखते हे दाखव लायटर लावून ठेव एक पैसा वसूल आहे मेरा भाई यांचे किडे कांडी बघा यांचे किडे कांडी अरे हा घंटा फुटलाय भाई ही लास्ट माळ आहे आणि छोटे मोठे बाकी ए काय फोड चल जा फोड फोड अरे फोड तू फोड काय नाही चल भाई अमन लगाया नहीं ना रे फटाका अमन ने लगाया ए अमन इधर अरे ये लोग क्या कर रहे ए अमन जा फटाका लगा दे ये लगा लाइटर दे लाइटर भावानी भाई पैसे दिलेत बट मेरा दिखा वो पुढे टाइम उसका दिखा आपण चांगला होता आणि इथे भाई आपला माळ सजवत आहे ये रशिवम इसमें डाल देना चलो भाई लोग थैंक यू सो मच हैप्पी दिवाली थँक्यू सो मच हैप्पी दिवाली भाई लवकर या भाई या तिघांचं अलगच चालू आहे भाई सबसे अलग यही तीनों के अकेले में मजा कर रहे हैं तीनों अपनी बॉम्ब है ना
एक फुटतच नाही. तर असे लावायचा विचार करतोय. आणि विचार काय नक्की तर केलंय. एक काम करे की ए ओ ये लेके आना, पुट्टा लेके आना भाई. इसके नशे अलग ही है. बगैर नशे में नशे करता है. क्या लगा रहे रशी बम? लगा गाड़ी देख नहीं तो उड़ जाएगा. इसको जला रहा है. क्या हुआ? अरे अरे कैसा है रे भाई. लावून टाक. फूटेगा एक साथ जॉइंट. इसको लगा, इसको लगा, करना पड़ेगा. इसको लगा, इसको लगा. लगा ना बाबा, ये लगा ना रे. इसको लगा वो. हाँ, लग गया भाई. वन साइड फटाके वाजत आहे. वन साइड ब्लॉक वाला भाई बीच में ही बुझ जाएगा वो. पानी भी गिर रहा है. वो फेंक दे, कभी ना कभी फूटेगा वो. ए बैठ. कड़क कड़क. और एक ये मचा रहा है. एक ये बच्ची व्हिडिओ नाही करणार भाई. मला कळत नाही मी हिंदी ब्लॉग बनवते की मराठी. ए वो उठा, वो रस्सी बम उठा. और फोड़ेगा कैसे? भाई क्या बोलते भाई? कैसा लग रहा है फिर? अपन ने जो प्लान सोचा था लक्ष्मी पूजन के दिन, एकदम फुल टॉप पे गए क्या ये प्लान? भाई बस विला का नोव्हेंबर में प्लॅन होने आला है. आणि भाई मी सांगायचं बोललो तर हे जेवढे पण तुम्हाला ज्या ब्लॉग मध्ये दिसलेत ना भाई, पहिली पासून माझ्या बरोबर आहेत आणि आत्तापर्यंत सबको जोड के रखेले. ये भी भाई भाई फुल हा. तर भाई हा ब्लॉग इथेच एंड करतो. आपण एक असं फक्त आलो, फटाके वाजवले आणि सगळे मित्र भेटले, भारी वाटलं. तर आता भेटूया आपण. उद्या एक प्लॅन आहे शिवाजी पार्कला जायचा. जर तो प्लॅन सक्सेस झाला पण त्याचा पण व्हिडिओ येईल. जर नाही आला तर दुसरा व्हिडिओ येईल. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक भाई हैप्पी दिवाली. लाइक शेयर कमेंट कौन बोलेगा? लाइक शेयर कमेंट फॉलो करो. भाई सब्सक्राइब करा.